नमस्कार, टीव्ही 9 मराठीच्या न्यूज टॉप 9 मध्ये आपलं स्वागत. मी प्रज्ञा. बुलेटिनच्या सुरुवातीलाच पाहणार आहोत सुरुवातीला 9 राजकीय बातम्या. शिंदे गट आणि अजित पवार गटाला लोकसभेच्या समसमान जागा मिळाव्यात, मंत्री छगन भुजबळ यांची मागणी. 40 आसपास आमदार आहेत, आमचे सुद्धा 40+ आसपास आमदार आहेत, त्यामुळे त्यांना जे काही मिळेल तेवढी मंत्रिपद मिळतील तेवढी आम्हाला मिळावी, त्यांना जे काही समजा खासदार किंवा काही जागा मिळतील तेवढ्या आम्हाला मिळावी, याची चूक काय असं मला वाटत नाही आणि त्याप्रमाणे प्रयत्न होते. शिंदेगट आणि मनसेच्या विचारधारेत कोणताही फरक नाही, युती करायची की नाही राज ठाकरे निर्णय घेतील, संदीप देशपांडेंचं वक्तव्य. शिवसेना शिंदेगड असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माणाची सेना असेल, आयडियोलॉजिकली तरी आमच्यात कुठला डिफरन्सेस नाही आहेत, पण युती करायची की नाही किंवा आयडियोलॉजिकल डिफरन्सेस जरी नसले तरी काही पॉलिटिकल डिफरन्सेस असू शकतात, युती करायची की नाही या संदर्भातला अंतिम निर्णय हा सन्मान्य राजसाहेब ठाकरे घेतील. काँग्रेस राष्ट्रवादी ठाकरे गट आणि वंचितमध्ये जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात, जागा वाटपाच्या वक्तव्यावरून संजय राऊतांचं वक्तव्य. शिवसेना राष्ट्रवादी आणि वंचित बहुजन आघाडी, मी पुन्हा सांगतो की वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये जागा वाटप अंतिम टप्प्यात आलेला. 48 लोकसभा जागांवरील इच्छुकांची नावं द्या, दिल्लीतल्या बैठकीनंतर प्रदेश काँग्रेसनं मागवली यादी. निवडून येणाऱ्याला सुद्धा माहिती आहे कोण कुणामुळे निवडून आलंय आणि निवडून आणणाऱ्याला सुद्धा. पुण्यात अजित पवारांचं वक्तव्य. आपल्यालाही माहितीये कोण कुणामुळे निवडून आलंय आणि निवडून आणणाऱ्याला माहिती कोण कुणामुळे निवडून आलं. निवडून येणाऱ्यालाही माहितीये कोण कुणामुळे निवडून आलंय आणि निवडून आणणाऱ्याला माहिती कोण कुणामुळे निवडून आलं. जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्याच्या प्रश्नावर अजित पवारांकडनं नो कमेंट्स, आव्हाडांच्या आरोपांवरती प्रदेशाध्यक्षांनी उत्तर दिलं. अजित पवारांची प्रतिक्रिया. नो कॉमेंट्स. मला मला त्यामध्ये काही बोलायचं नाही. नो कॉमेंट्स कशा करता, खपल्या उकरून काढायचं काम करताय. शरद पवार गटातील अंतर्गत वादाची ही तर सुरुवात आहे. जितेंद्र आव्हाड आणि रोहित पवारांमधील वादावर सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. रावण एकटे पडले तर रोहित पवार ही आता सुरुवात आहे. आव्हाडांच्या वक्तव्यावर रोहित पवारांची प्रतिक्रिया योग्य. रोहित पवारांनी घेतलेल्या भूमिकेचं हसन मुश्रीफांकडनं स्वागत. रोहित पवारांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे अबुधाबीवरून की वास्तविक अशा गोष्टीमध्ये आस्थेचे आणि भावनेचे विषय असतात, त्यामध्ये हे टाळलं पाहिजे होतं. अजित त्यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मला वाटतं त्याच्याशी मी सहमत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभेच्या जागेवरती ठाकरे गटाचा दावा, जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरण्याआधीच ठाकरे गटाकडनं प्रचार सुरू. पोरादेवीचे महंत सुनील महाराज यांचा यवतमाळ वाशिम मध्ये प्रचार सुरू. तिकीट देण्याचे त्यांनी जे जाहीर केलं किंवा शब्द दिला त्यामुळे एक नवचैतन्य निर्माण झालेला आहे आणि यवतमाळ वाशिमचा उमेदवार मी आहे, त्या अनुषंगाने मी प्रचार सुद्धा सुरू केलेला आहे.